हाय, आता आपण रोटेशनल डायनामिक्सच्या सेकंड पार्टला सुरुवात करणार आहोत. ओके, सो फर्स्ट लेट अस स्टार्ट विथ दी फॉर्म्युले, जसं आपण नेहमी करतो. तर रोटेशनल मोशन आता आपण सुरू करणार आहोत. सो लेट अस स्टार्ट विथ दी फर्स्ट फॉर्म्युला. सो फर्स्ट फॉर्म्युला फॉर रोटेशनल मोशन इज ओके. सो पहिले फर्स्ट फॉर्म्युला जो आहे तो मी लिहून देतो. फॉर रोटेशनल मोशन द फॉर्म्युला विल बी फॉर मोमेंट ऑफ इनर्शिया. सो I summation of MI/RI square. Okay, so its unit will be kg meter square. Okay, तो मोमेंट ऑफ इनर्शियाचा युनिट kg मीटर स्क्वेअर आहे. सेकंड फॉर्म्युला फॉर I equals to mk square, where k is the radius of gyration. ओके, सो mk स्क्वेअर हा फॉर्म्युला आपण मॅक्झिमम वेळेला यूज करू शकतो. ओके, फॉर मोमेंट ऑफ इनर्शिया. ठीक आहे. नेक्स्ट इज द थिअरम ऑफ पॅरलल परपेंडिक्युलर ॲक्सेस. सो फर्स्ट वी विल सी पॅरलल ॲक्सेस थिअरम आणि नंतर आपण परपेंडिक्युलर ॲक्सेस थिअरमचे फॉर्म्युले बघूया. ओके, सो फॉर्म्युला फॉर पॅरलल ॲक्सेस थिअरम, द फॉर्म्युला इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. ओके, सो I0 that is IC plus m into h square. ओके, हा फॉर्म्युला आहे. सो I0 इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ पॅरलल ॲक्सेस. IC इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ पॅरलल अबाउट अ पॅरलल ॲक्सेस, म्हणजे दोन्ही ॲक्सेस पॅरलल आहेत एकमेकांना, बट दिस इज पासिंग थ्रू इट्स सेंटर ऑफ मास. आणि हा कुठल्याही एका पॉइंट मधून पास होतो. द कंडिशन इज दिस टू ॲक्सेस आर पॅरलल टू इच अदर. आणि त्याच्यातलं जे डिस्टन्स आहे ह्या दोन ॲक्सेस मधलं, दॅट इज युअर h. सो मास m इज द मास ऑफ द बॉडी अँड त्याचा स्क्वेअर. सो दिस इज द पॅरलल ॲक्सेस थिअरम. अँड देन परपेंडिक्युलर ॲक्सेस थिअरम इझी आहे. IZ is IX plus IY. Okay, so this is your perpendicular axis theorem. Okay, so where XYZ are the mutually perpendicular axes. So the diagram method draw nahi karat. Directly we will be using these formulae. Okay, next formula will be for your angular momentum, that is I omega. Next torque, that will be I alpha. ठीक आहे. नंतर पॉवर, दॅट इज टी टॉर्क इंटू ओमेगा. आणि कायनेटिक एनर्जी, दॅट इज हाफ I ओमेगा स्क्वेअर. ओके, तर हे फॉर्म्युले झाले. हे झाले फोर्थ ह्याचे फॉर्म्युले. ओके, नाउ नेक्स्ट टाइप ऑफ फॉर्म्युले विल बी फॉर द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिफरंट ऑब्जेक्ट्स. ठीक आहे, तर पहिला आपण घेणार रिंग, नंतर आपण घेणार डिस्क. ठीक आहे. ओके, सो रिंगचा जो फॉर्म्युला आहे दॅट इज mr स्क्वेअर. डिस्कचा जो फॉर्म्युला आहे दॅट इज mr स्क्वेअर बाय 2. नाउ दिस डिस्क इज सिमिलर टू सिलेंडर. ओके, सिलेंडरचं काय होतं, फक्त ही डिस्क इज अन टाइप ऑफ सिलेंडर ओनली. फक्त ह्याचं हाईट कमी आहे, ह्याची हाईट थोडी जास्त असते. ह्याच्यासाठी पण फॉर्म्युला हाच आहे सिलेंडरसाठी. ठीक आहे. नेक्स्ट विल बी फॉर युअर स्पियर. ठीक आहे. Okay, so sphere about an axis which is passing through its center of mass. So this is 2 by 5 mr square. ठीक आहे. सिलेंडर साठी पण mr स्क्वेअर बाय 2 हे सांगितलं. अँड नेक्स्ट इज फॉर रॉड. ठीक आहे. आता रॉड ची जर ऍक्सेस त्याच्या सेंटर मधून जात असेल तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो ml स्क्वेअर बाय 12. आणि जर का रॉडची ऍक्सेस एखाद्या एंड मधून जात असेल त्याच्या, ठीक आहे ना, तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो ml स्क्वेअर बाय 3. ठीक आहे ना, वेअर स्मॉल एल इज दी लेंथ ऑफ दी रॉड. ठीक आहे. तर हे एवढे फॉर्म्युले आपल्याला लागणार आहेत फॉर सॉल्विंग दी प्रॉब्लेम्स. ओके, सो नाव लेट अस स्टार्ट विथ प्रॉब्लेम नंबर 1. फॉर्म्युले मी परत एकदा दाखवतो. ठीक आहे ना. I इक्वल्स टू MI/RI स्क्वेअर समेशन, दॅट इज kg मीटर स्क्वेअर त्याचं युनिट आहे, किंवा mk स्क्वेअर वेअर k is the radius of gyration. Parallel and perpendicular axis theorem, I0 equal to IC plus mh square, IZ is IH plus IY. नंतरच्या सेटचे फॉर्म्युले आहेत. अँग्युलर मोमेंटम इज I ओमेगा, टॉर्क इज I अल्फा, पॉवर इज टॉर्क इंटू ओमेगा, अँड रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज हाफ I ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे. कायनेमॅटिकल इक्वेशन जे आहेत ते सगळे आपल्याला यूज करायचे आहेत. तर त्याला फक्त आपल्याला ट्रान्सलेशन वरनं
रोटेशनल मध्ये कन्वर्ट करावं लागतं. ठीक आहे. नंतर मग मोमेंट ऑफ इनर्शियाचे फॉर्म्युले लागतात आपल्याला. सो फॉर रिंग इट इज mr स्क्वेअर, फॉर डिस्क इट इज mr स्क्वेअर बाय 2, सिलेंडरला पण सेम. फॉर स्पेअर इट इज 2/5 mr स्क्वेअर अँड फॉर रॉड इट इज ml स्क्वेअर बाय 12. सेंटरला असेल तर ml स्क्वेअर बाय 12, एंडला असेल तर ml स्क्वेअर बाय 3. Okay. Now let us start with the problems. So let us start with begin with the first problem. So this is problem number 1. So let me read this problem first and then we will solve it. Okay. So मी पहिले read करतो. The moment of inertia of a thin uniform rod rotating about a perpendicular axis passing through its center is I. The same rod is bent into a ring and its moment of inertia about the diameter is I1. Okay, the ratio I upon I1 is dash. ठीक आहे, तर हा आपल्याला हे करायचं आहे. Okay, so let us start solving this thing. Okay, so for example, मी वाचतो moment of inertia of a thin uniform rod rotating about a perpendicular axis passing through one of its end is I. बघा इथे डायरेक्टली दिलेलं आहे, एक रॉड आहे. ओके, तर त्याचं लेंथ इज L and it is rotating about an axis passing through one of its ends. ठीक आहे ना, तर त्याचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया that is your I. Okay, so you'll get here I equals to ml square by 3. Okay, ठीक आहे. अच्छा, आता नेक्स्ट त्यांनी काय म्हटलंय की द सेम रॉड इज बेंट इनटू अ रिंग. ठीक आहे ना, तर हीच रॉड आहे. सो दिस रॉड इज बेंट इनटू अ रिंग. ओके, सो इट सर्कम्फरन्स विच इज नाउ द रेडियस ऑफ द रिंग समजा आपण r घेऊ, तर याचं सर्कम्फरन्स किती होतं, तर 2πr. सो 2πr विल बी इक्वल टू लेंथ. ठीक आहे, तर ह्याच्यावरून आपल्याला r चा फॉर्म्युला मिळणार. सो r इज व्हॉट, इट इज L बाय 2π. ठीक आहे, तर इथपर्यंत आपल्याला मिळालं. ठीक आहे. अच्छा, आता रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया. ठीक आहे, व्हॉट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग, इट इज mr स्क्वेअर. ठीक आहे ना. ओके, सो लेट अस डू इट. ठीक आहे, सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रिंग अबाउट एन ॲक्सिस विच इज परपेंडिक्युलर, तो काय असतो, इट इज mr स्क्वेअर. ठीक आहे, तो लेट अस सबस्टिट्यूट. सो दिस विल बी m इंटू r चा स्क्वेअर. सो r इज L बाय 2π द होल स्क्वेअर. ठीक आहे, तर किती आलं हे, याचं आन्सर आलं ml स्क्वेअर बाय 4π स्क्वेअर. करेक्ट. ठीक आहे. ओके, बट त्यांनी काय म्हटलंय की त्यांनी द सेम रॉड इज बेंट इनटू अ रिंग अँड इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ डायमीटर म्हटलाय इज I1. ठीक आहे, सो दिस इज नॉट I1. ठीक आहे, हा I1 नाहीये. सो अबाउट अ डायमीटर. ठीक आहे ना, अबाउट अ डायमीटर म्हणजे काय, वी हॅव टू यूज परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. ठीक आहे ना. सो दिस इज युअर Ix अँड Iy. Ix अँड Iy आर सिमेट्रिक. ठीक आहे ना. सो Iz, सो दिस इज अवर ऍक्च्युअली Iz mr स्क्वेअर. ही जो व्हॅल्यू आली ती mr स्क्वेअर ची व्हॅल्यू Iz ची आहे. सो Iz इज Ix प्लस Iy and by symmetry Ix and Iy are equal. So this is 2 into Ix. Okay, so you get the value of Ix as Iz by 2. करेक्ट. आणि Iz mr स्क्वेअर आहे, मग आपल्याला जी Ix आहे विच इज आवर I1. ठीक आहे ना, तो किती आला, तो मला मिळाला mr स्क्वेअर बाय 2. ठीक आहे ना, म्हणजे याला जर 2 ने डिवाइड केलं तर हे 4 चं 8 होऊन जाणार. सो दिस विल बिकम ml स्क्वेअर बाय 8 इंटू पाय स्क्वेअर. ठीक आहे, करेक्ट. अच्छा, आता मला काय करायचंय, मला ह्याला I मध्ये कन्वर्ट करायचं आहे. ठीक आहे, सो आय वॉन्ट 3 इन द डिनोमिनेटर. सो व्हॉट आय कॅन डू, आय विल मल्टिप्लाय बाय 3 अँड आय विल डिवाइड बाय 3. मग हा मला काय मिळतो, ml स्क्वेअर बाय 3 विच इज युअर I. ठीक आहे, सो बघा मी इथे कसं केलं, I इक्वल्स टू हा ml स्क्वेअर बाय 3 विच इज युअर I आणि 3 बाय 8 पाय स्क्वेअर ॲज इट इज. ओके. अच्छा, आता काढायला काय सांगितलं त्यांनी, I अपॉन I1. ठीक आहे ना, मग I1 ला खाली 8 पाय स्क्वेअरला वरती. सो 8 पाय स्क्वेअर अपॉन 3 इज I अपॉन I1. ओके, सो इन दिस वे आय विल गेट द व्हॅल्यू ऑफ I अपॉन I1 ॲज 8 पाय स्क्वेअर अपॉन 3. ठीक आहे, तर बघा 8 पाय स्क्वेअर अपॉन 3 कुठे आहे का, येस, इट इज इन ऑप्शन बी. ओके, सो इट वॉज आस्क्ड इन MHT CET 2014. ठीक आहे, सो हा प्रॉब्लेम थोडासा मोठा होता, बट इट वॉज नॉट, थोडासा म्हणजे बराच मोठा होता, कारण याच्यामध्ये परत साधा हा फॉर्म्युला पण आहे, परत परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम पण वापरायचा आहे. त्यांनी डायरेक्टली द सेम रॉड इज बेंट इनटू अ रिंग अँड इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन असं नाही म्हटलं.
ओके, त्यांनी काय म्हटलं मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ डायमीटर म्हणून टाकलं त्यांनी, इज I1. मग डायमीटर म्हणजे IZ, आपलं सॉरी डायमीटर म्हणजे IX. करेक्ट. सो पहिले आपण IZ इक्वल टू IX प्लस IY, IX ची व्हॅल्यू मला मिळाली IZ/2. IZ आपल्याला माहिती आहे, ठीक आहे ना, इट इज mr². सो IX विल बी I1, दॅट इज mr²/2. आणि नंतर मग आपण ह्याला सॉल्व्ह केलं आणि मग ह्याला कन्वर्ट केलं I मध्ये आणि मग रेशिओ करून आपण हे आपल्याला फायनल आन्सर मिळालं. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ओके, सो आता पुढच्या प्रॉब्लेमला आपण जाऊया. ओके, सो फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. अगेन दिस वॉज आस्क्ड इन CET 2008. ठीक आहे, तर मी पहिले वाचतो. अ रॉड हॅव्हिंग लेंथ L, डेन्सिटी D and area of cross section A. ठीक आहे, पहिले आपण काढून घेऊ. सो दिस इज द रॉड, लेंथ इज L, area of cross section is A, and density is D. ठीक आहे ना, डेन्सिटी किती आहे त्याची D आहे. Is rotating about the center with velocity omega and perpendicular to its length. हे असं रोटेट होत आहे. ओके, इट इज रोटेटिंग. द रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज डॅश. ठीक आहे, सो अजून एकदा मी वाचतो. अ रॉड हॅव्हिंग लेंथ L, डेन्सिटी D and cross sectional area A is rotating about its center. ठीक आहे ना, विथ वेलोसिटी ओमेगा. मग हा ओमेगाने रोटेट होतो. ओके, अँड परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ. ठीक आहे, सो इट्स रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज डॅश. ओके, सो रोटेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आहे आपल्याकडे, इट इज हाफ I ओमेगा स्क्वेअर. करेक्ट. आणि आता आयचा पण फॉर्म्युला आहे विच इज ml²/12. सो दिस बिकम्स हाफ. आयचा फॉर्म्युला आहे ml²/12 इंटू ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे ना, सो दिस कम्स आउट टू बी ml²/24 इंटू ओमेगा स्क्वेअर. एवढं आता आलं. आता मी ऑप्शन्स बघतो. नाउ लेट मी सी दी ऑप्शन्स. ठीक आहे, आता ऑप्शन बघा. 1/3 D एरिया L³ आणि असं काहीतरी दिसते. ठीक आहे ना. सो फर्स्ट लेट अस राईट डाऊन द फॉर्म्युला फॉर डेन्सिटी. सो डेन्सिटी इज मास अपॉन व्हॉल्यूम. ठीक आहे, करेक्ट. आता व्हॉल्यूम ऑफ द सिलेंडर इज एरिया ऑफ द बेस इंटू हाईट. ठीक आहे ना. सो डेन्सिटी इज D, that is equal to mass upon volume is area of the base into height. ओके, ठीक आहे. तर ह्याच्यावरून आपल्याला कुठलं व्हॅल्यू काढता येईल? करेक्ट. ह्याच्यात A आणि L दोन्ही दिलेले आहे. ठीक आहे ना, डेन्सिटी पण दिलेली आहे. सो M इज नॉट देअर. ठीक आहे, सो वी कॅन फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ M. सो M ची व्हॅल्यू मला मिळाली M इक्वल्स टू DAL. ओके, सो व्हॅल्यू ऑफ M इज DAL. ठीक आहे, सो लेट अस सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ M. सो ह्याचा आन्सर आलं DAL into L² upon 24 into omega square. So this is DAL³ into omega square upon 24. ठीक आहे का कुठे बघा, DAL³ into omega square upon 24. So option C is the correct option. ओके, तर अशा प्रकारे आपण केलेलं आहे. ओके, सो नाउ नेक्स्ट लेट अस गो टू द नेक्स्ट. ठीक आहे, पुढच्या प्रॉब्लेमला जाऊया. सो फर्स्ट लेट मी रीड दिस प्रॉब्लेम अँड देन वी विल सी हाऊ टू सॉल्व दिस प्रॉब्लेम. ओके, नाउ यू कॅन सी ओव्हर हियर. हा प्रॉब्लेम पण CET 2016 मध्ये विचारला होता. सो लेट अस ट्राय टू डू इट. पहिले मी रीड करतो पूर्ण प्रॉब्लेम. लेट M be the mass, L be the length of a thin uniform rod. In first case, axis of rotation is passing through the center and perpendicular to the length of the rod. Full stop. In second case, the axis of rotation is passing through one end and perpendicular to the length of the rod. The ratio of radius of gyration in first case to second case is dash. अजून एकदा मी रीड करतो आणि मग ड्रॉच करू डायरेक्टली आपण. लेट M be the mass and length be the length of a thin uniform rod. ठीक आहे, सो थिन युनिफॉर्म रॉड आहे. तर M is the mass of the rod and capital L is the length of the rod. ठीक आहे. अच्छा, in first case the axis of rotation is passing through the center and perpendicular to the length of the rod. Correct. So first case मध्ये, ठीक आहे ना, so first case I1, the answer is ml²/12 perpendicular आहे. In second case it is passing through one of its end and perpendicular to the length. So I2 जो आहे तो आहे एंड मध्ये जाणार म्हणजे ml²/3.
3. Find the ratio of the radius of gyration in both the cases. Correct. So let the radius of gyration be k1 in first case. So first case, I1 will be equal to m k1 square. In second case, I2 will be equal to m into k2 square. So this is equation number 1. This is equation number 2. ठीक आहे. आता दोघांना डिवाइड करूया आपण. बघूया काय होतंय. So you'll get ml square by 12 whole divided by ml square by 3 is equal to m k1 square divided by m k2 square. तो m cancel. This comes out to be k1 upon k2 the whole square. आणि ही जी साइड आहे हे काय होतं बघू आपण. This will be ml square by 12 multiply by 3 by ml square. So cancel होता, it comes out to be 1 by 4. So k1 upon k2 will be 1 by 2. ठीक है. So 1 by 2 कुठे आहे का बघा बरं. Yes, option B it is given. So in option B it is given to be 1 by 2 and this problem was asked in CET 2016. Okay, so 2016 CET चा हा problem हा विचारलेला होता. Okay, let us go to the next one. Okay, now this is the next problem. So first let me read this problem आणि मग आपण हे करूया. So a disc of mass 2 kg and diameter 2 meter. So let me draw it first. So this is the disc. Mass is 2 kg and diameter is 2 meter. है ना. तो मग रेडियस किती आला. रेडियस will be 1 meter. Okay, हे एवढं मी काढून घेतलं. ठीक आहे ना. Find the work done if the disc is rotating from 300 rpm to 600 rpm. ठीक आहे. म्हणजे फर्स्ट कंडिशन मध्ये ती 300 rpm नी रोटेट होत होती. ठीक आहे ना. सो दिस वॉज रोटेटिंग इन 300 rpm आणि नंतर ती 600 rpm ला गेली. त्याचं रोटेशनची स्पीड वाढली अँड इट बिकम 600 rpm. ओके. तर आता विचारलंय काय त्यांनी. फाइंड द वर्क डन. ओके. त्याच्या काय प्रकारे पहिले लेट मी एक्सप्लेन यू दिस कन्सेप्ट and then we will go to solving the problem. ठीक आहे. So again this problem was asked in CET 2004. CET चा प्रॉब्लेम आहे. सो पहिले काय हे रोटेट होते तर ह्याला पहिले कायनेटिक एनर्जी असणार ke1. ओके. मग स्पीड वाढली तर परत कायनेटिक एनर्जी वाढणार. इट बिकम्स ke2. ठीक आहे ना. सच दॅट द डिफरन्स बिटवीन द कायनेटिक एनर्जी म्हणजे ke2 मायनस ke1. ओके. सो डिफरन्स इन कायनेटिक एनर्जी जे आहे ते कसं येणार. फर्स्ट वी हॅव टू सप्लाय वर्क टू दिस तरच ती कायनेटिक एनर्जी वाढून ke2 बनणार. सो ke2 मायनस ke1 विल बी इक्वल टू दी वर्क डन जे आपल्याला काढायला सांगितलं आहे. ओके. म्हणजे आपण कायनेटिक एनर्जी 2 मायनस कायनेटिक एनर्जी 1 इज इक्वल टू वर्क डन. ठीक आहे. जे वर्क डन काढायचं आहे दॅट इज ऍक्च्युअली कायनेटिक एनर्जी 2 मायनस कायनेटिक एनर्जी 1. करेक्ट. सो कायनेटिक एनर्जीचा टूचा फॉर्म्युला हाफ m इंटू ओमेगा 2 स्क्वेअर मायनस हाफ m इंटू ओमेगा 1 स्क्वेअर. ठीक आहे. मग आता मला इथे ओमेगा 2 आणि ओमेगा 1 काढायचे. ठीक आहे. सो ओमेगा 2 व्हॉट इज द फॉर्म्युला. इट इज 2 पाय f. ओके. आणि ओमेगा 1 व्हॉट इज द फॉर्म्युला. अगेन द फॉर्म्युला इज 2 पाय f. ओके. अच्छा आता बघा ओमेगा 1 साठी 300 rpm रोटेशन्स पर मिनिट. ठीक आहे. त्याला मी rps मध्ये कन्वर्ट करणार. ठीक आहे. तर कसं करणार. आय डिवाइड इट बाय 60 इट विल बिकम rps. किती आला आन्सर 5 rps. ओके. नाउ रोटेशन्स पर सेकंड जे काही पर सेकंड मध्ये असतं रोटेशन पर सेकंड वेव्ह पर सेकंड सायकल पर सेकंड रिव्होल्यूशन पर सेकंड ह्याला काय म्हणतो आपण पर सेकंडला फ्रिक्वेन्सी म्हणतो. त्याचं युनिट असतं हर्ट्ज. सो दिस 5 इज बेसिकली दी फ्रिक्वेन्सी f1. ओके. सो ह्याला हे झालं f2 आणि हे झालं f1. ठीक आहे ना. सो 2 पाय इंटू 5 तर ते आलं 10 पाय. करेक्ट. आता ओमेगा 2 जर काढायचं 600 ला सो विल गेट 600 अपॉन 60 that is 10 rpm म्हणजे 10 hertz. So this is the frequency 2. So this will be 2 pi into 10 that is 20 pi. आता ह्याच्यात सबस्टिट्यूट करा. So 1 by 2 into m कॉमन. मास ऑफ द डिस्क किती आहे 2 kg. ठीक आहे ना. तर आतमध्ये आलं ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 द होल स्क्वेअर. सो 2 pi f2. ठीक आहे ना. सॉरी ओमेगा 2 आपण काढलेलं आहे ऑलरेडी डायरेक्टली इथे. सो 20 pi द होल स्क्वेअर मायनस ओमेगा 1 so answer is 400 pi square minus 100 pi square. ठीक है. so answer is 300 into
pi square. Correct. So this is the work done. This will be in joule. Okay. तर आता आपण ऑप्शन्स बघू. एक मिनिट, आपलं काहीतरी चुकलेलं दिसतंय. हा येस, आपलं काय चुकलं. आपल्या फॉर्म्युलामध्ये इट इज नॉट एम, इट इज आय ॲक्च्युअली. ओके, सो आपण आय काढला नाही. सो लेट अस फर्स्ट फाइंड द व्हॅल्यू ऑफ आय ऑफ द डिस्क. इट इज mr square by 2. So that is 2 into 1 square divided by 2. ठीक आहे. सो 2 into 1 square divided by 2. So it is coming out to be 1 only. आणि आपण मास पण 1च घेतला होता. नाही, मासला आपण 2 घेतला होता. ओके, सो हिअर इट विल बी 1. सो हाफ विल कम ओव्हर हिअर. ओके, सो डिवायडेड बाय 2 विल बी देअर. ठीक आहे ना. सो इट विल बिकम 150 इंटू पाय स्क्वेअर. ठीक आहे, बघा काय आलं. 150 इंटू पाय स्क्वेअर जूल इज दी आन्सर. हा, आता आपण ऑप्शन बघितलं तर काहीतरी भलतंच येतंय. एवढं असं काहीतरी दिसतंय. ठीक आहे. सो सी, नाव आय विल टेल यू वन ट्रिक और वन दिस थिंग विच यू हॅव टू रिमेंबर. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पाय स्क्वेअर जे आहे दॅट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 10 अँड दॅट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू जी. ठीक आहे ना. म्हणजे तुम्हाला ग्रॅव्हिटेशन मध्ये पण यूज करतो आपण. ठीक आहे. सो पाय स्क्वेअर इज अप्रॉक्सिमेटली 10. 10 पेक्षा थोडं कमी येतं. ओके, सो 10 जर घेतलं, सो दिस कम्स आउट टू बी अप्रॉक्सिमेटली 1500 जूल. मग 1500 जूल पेक्षा थोडं कमी येणार. ठीक आहे. सो व्हॉट विल बी द आन्सर? आन्सर विल बी 1479. सो ऑप्शन ए इज द करेक्ट ऑप्शन. ओके, सो इन दिस वे वी हॅव डन दिस. ठीक आहे ना. आपण चुकून एम घेतला होता, पण तिथे एम घ्यायचा नाहीये, तर तिथे आय घ्यायचा होता. ओके ना. सो mr square by 2. सो आय वॉज कमिंग आउट टू बी 1. जो आपण इथे सबस्टिट्यूट केला 1. ठीक आहे ना. 2 च्या जागी 1 केला तर हे 2 खाली येणार अँड देन वी गेट दी आन्सर. ओके, लेट अस मूव टू द नेक्स्ट वन. ठीक आहे. सो आता ह्या पुढचा प्रॉब्लेम आहे, हा मी वाचतो अँड देन लेट अस ट्राय टू सॉल्व्ह इट. ठीक आहे. अच्छा, आता यू विल सी दॅट की दिस इज नॉट आस्क्ड इन सीईटी. ठीक आहे. पण हा ह्याची जी लेवल आहे, चांगला प्रॉब्लेम आहे आणि ह्याची जी लेवल आहे ती सीईटी सारखीच आहे. दॅट्स व्हाय आय हॅव टेकन दिस फॉर्म्युला प्रॉब्लेम. सो फर्स्ट लेट मी read this problem and then we will see how to solve. पहिले मी वाचतो. So a flywheel of moment of inertia 3 into 10 raised to 2 kg meter square is rotating. ठीक आहे ना. म्हणजे 300 I आहे, इथे मी लिहून घेऊ डायरेक्टली आपण. I is 300 SI unit is rotating with uniform angular velocity ओमेगा दिलेला आहे 4.6 radian per second. Okay, if for torque बघा का, what is this? This is the flywheel. ठीक आहे ना. इट इज इनिशियली रोटेटिंग विथ ओमेगा इक्वल टू 4.6 रेडियन पर सेकंड. नाउ इफ अ टॉर्क रिटार्ड्स द व्हील देन द टाइम इन विच द व्हील कम्स टू रेस्ट. ठीक आहे ना. म्हणजे हा आता ह्यानी टॉर्क लावला, याला म्हणजे ब्रेक लावला आणि याला रिटार्ड केलं, म्हणजे याचं रिटार्डेशन निगेटिव्ह एक्सेलरेशन दिलं आणि याचा ओमेगा थांबवून टाकला याला, तर याचा ओमेगा झाला 0. करेक्ट. सो दिस इज ओमेगा 1 इनिशियल ओमेगा, दिस इज फायनल ओमेगा, ओमेगा 2. ठीक आहे ना. देन द टाइम इन विच द व्हील कम्स टू रेस्ट इज डॅश. हे असं त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांनी टॉर्क पण दिलाय. ठीक आहे ना. सो टॉर्क किती दिलाय? इट इज 6.9, दॅट इज 690 न्यूटन मीटर. ओके, सो आपल्याकडे फॉर्म्युला जो आहे तो आपण यूज करूया. विच फॉर्म्युला डू वी हॅव? सो वी हॅव टी इक्वल्स टू आय अल्फा. सो सबस्टिट्यूट करा. सो 690 आय ची व्हॅल्यू आहे 300 मल्टिप्लाय बाय अल्फा. अल्फा इज ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 डिवायडेड बाय टी. ठीक आहे ना. आय सबस्टिट्यूट एव्हरीथिंग. सो 690 0 0 कॅन्सल. सो 69 अपॉन 30 3 ने डिवाइड केलं तर हे 10 येणार. दिस विल बिकम 13 अपॉन 10 इक्वल टू ओमेगा 2 मायनस ओमेगा 1. ओमेगा 2 इज 0 मायनस ओमेगा 1 इज 4.6. ठीक आहे ना. डिवाइडेड बाय टी. नाउ दिस इज रिटार्डेशन, सो दिस इज निगेटिव्ह. सो मायनस मायनस विल बिकम प्लस. मॅग्निट्यूड घेतलं तरी ते प्लसच बनतं. सो टाइम विल कम आउट टू बी 4.6. बघा मी डिवाइड करत नाहीये. इंटू 10 डिवाइडेड बाय 30. ठीक आहे. ओके, सो दिस इज द आन्सर.
एक मिनिट हे आपलं डिव्हिजन केलेलं दिसतंय. सो दिस कम्स आउट टू बी 23 13 नाही येतं 23 ओके. तेच मी म्हटलं असं काय झालं. सो दिस इज द आन्सर. सो इफ यू सॉल्व दिस युअर आन्सर कम्स आउट टू बी this thing 2.3 into 2 is 4.6. So answer is 2 seconds. Okay, 2 seconds आएगा. Yes, we do have it in our option. So this is the correct answer. Okay, so let us go to the next one. Okay, आता हा पुढचा प्रॉब्लेम आहे. So let me solve this. ठीक आहे. सो पहिले मला हाला रीड करू दे. पहिले मी हा रीड करतो and then we will go for it. A rope is bound on a hollow cylinder of mass 3 kg and radius is 40 centimeter. What is the angular acceleration of the cylinder if the rope is pulled with a force of 30 Newton? आता हा जर तुम्ही बघितला तर हा पण तुम्हाला सीईटीचा नाही दिसत आहे. ओके, इट वॉज आस्किंग नीट. पण हा जो टाईपचा प्रॉब्लेम आहे हा मला खूप आवडलेला आहे. लेवल हिची सीईटी एवढीच आहे. ठीक आहे ना. तर हा टाईपचा प्रॉब्लेम तुम्हाला सीईटी मध्ये येऊ शकतो. सो लेट अस डू दिस. So first let me draw the diagram. A rope is bound on a hollow cylinder of mass 3 kg. बघा hollow cylinder आहे. Okay, so this is the hollow cylinder. ठीक आहे. तर त्याचा मास 3 kg आहे. ओके, and radius is 40 centimeter. ठीक आहे. तर त्याचं जे रेडियस आहे that radius is 40 centimeter means 0.4 meter. Okay, so R is 0.4 meter. Now hollow cylinder is like a ring. ठीक आहे ना. मग त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय येणार? इट विल बी mr square that is 3 into 0.4 चा स्क्वेअर. ठीक आहे ना. So that is 3 into 0.16. So 63 is 48. So 4.3 SI unit that is kg मीटर स्क्वेअर. ठीक आहे. त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया मी डायरेक्टली काढून घेतला. ओके, नेक्स्ट. What is the angular acceleration of the cylinder if the rope is pulled with a force of 30 Newton? ठीक आहे. आता बघा ह्याला जर का इथून 30 न्यूटननी खाली ओढलं, ठीक आहे ना, तर आपल्याकडे फॉर्म्युला कुठला असतो? T equals to I alpha. ओके, व्हॉट इज द अँग्युलर एक्सेलरेशन म्हणजे अल्फा त्यांनी काढायला सांगितलंय. ठीक आहे. आता टी चा आन्सर काय येणार? टॉर्क इज फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. सो फोर्स इज 30 न्यूटन इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स विल बी कॅपिटल आर. ओके, सो दॅट इज 30 इंटू 0.4. ओके, सो इट विल बिकम 12. ठीक आहे, तो सबस्टिट्यूट करा. So this will be 12. I is 4.8 into alpha. Correct. So if you solve this, okay. So if you solve this, what will be the value of alpha? एक मिनिट, इथे आपलं काहीतरी हे झालंय का? m into r square. इथे आपलं हे 63 is 48. इथे आपलं हे चुकलं, मल्टिप्लिकेशन चुकलं. It is 0.48. Okay. So this is 0.48. So if you solve this, the value of alpha will come out to be 12 divided by 0.48. आता हे कसं करणार? Multiply and divide by 100. So 12 into 100 divided by 48. Okay. So 12 on the 4, 12 for the 48 and 100 for the 25. Correct. So alpha value, what is the value of alpha? It is 25 radian per second. ठीक आहे. इथे फक्त मल्टिप्लिकेशन हे झालेलं. Okay. So 25 आहे का? Yes. We have 25. So A is the correct option. Okay. So let us go to the next one. पुढचा घेऊया प्रॉब्लेम. ओके, सो दिस इज द नेक्स्ट प्रॉब्लेम. आता हा पण हा छोटा आहे. इट वॉज आस्किंग सीईटी ओनली. नाउ लेट अस ट्राय टू सॉल्व दिस. ठीक आहे. कॅल्क्युलेट मोमेंट ऑफ इनर्शिया. मी पहिले रीड करतो. कॅल्क्युलेट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ थिन युनिफॉर्म रिंग अबाउट एन एक्सेस टँजेंट टू द रिंग अँड इन द प्लेन ऑफ द रिंग if its moment of inertia about an axis passing through the center and perpendicular to the plane is 4 kg meter square. Although this was also asked in CET. हा CET चा प्रॉब्लेम आहे. इझी आहे. मी परत एकदा वाचतो आणि सॉल्व्ह करून दाखवतो. कॅल्क्युलेट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ थिन युनिफॉर्म रिंग. बघा पहिली मी रिंग काढली. सो दिस इज द थिन युनिफॉर्म रिंग अबाउट एन ॲक्सेस टँजेंट टू द रिंग अँड इन द प्लेन ऑफ द रिंग. आता टँजेंट असेल, एक उभा पण असेल, एक आडवा पण असेल. तर टँजेंट कसा आहे? इन दी प्लेन ऑफ द रिंग, म्हणजे हा आडवा टँजेंट त्यांनी काढायला सांगितला आहे. ठीक आहे. हा उभा नाही सांगितला आहे. ओके. इफ मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एन एक्सेस पासिंग थ्रू इट्स सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ, म्हणजे हा जो आहे, ठीक आहे ना, हा मोमेंट ऑफ इनर्शिया त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे ना. दिस इज युअर IC. ठीक आहे ना. किती येतो? इट इज 4 kg मीटर स्क्वेअर. करेक्ट.
अच्छा, मग आता याला मला सॉल्व्ह करायचं, तर मग पहिले मी काय करणार, फर्स्ट आय यूज दिस पॅरलल ऍक्सेस थेरम. ओके, मी हा काढून घेणार, ठीक आहे ना. समजा ह्याला म्हटलं आय डॅश, ठीक आहे, तर काढूया आपण. लेट अस सी कसं बनेल तो. सो आय डॅश इज आय सी प्लस एम एच स्क्वेअर. ओके, आय सी दिलेला आहे 4 प्लस मास ऑफ द रिंग किती दिलेली आहे, काहीच दिलेलं नाही. सो लेट अस कन्सिडर एम एज द मास ऑफ द रिंग अँड दिस इज द एच which is equal to radius of the ring. So this is mr square. Okay, आता बघा IC, what is the formula for IC? IC is also equal to mr square, correct? So mr square की value indirectly 4 आली. Okay, so that is the trick in this problem. Okay, ठीक आहे. आता हा I dash मिळाला, so this becomes 4, so this will become 8. ओके, 4 + 4 8 झालं. आय डॅश, आता आय डॅश आहे, ठीक आहे ना. आता मला हे पाहिजे, तो अगेन व्हॉट विच थेरम वी विल यूज परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम, ठीक आहे ना. सो हा झाला आय डॅश विच इज आय झेड इक्वल्स टू आय एक्स प्लस आय वाय, ठीक आहे ना. हा झाला आय एक्स आणि आय वाय सिमेट्रिकल आहेत. सो आय झेड इज आय डॅश विच इज इक्वल्स टू ओके, एक मिनिट, आपल्या इथे परत काहीतरी हे झालेलं दिसतंय. ठीक आहे, ओके, लेट अस डू इट, ठीक आहे ना. सो आय सी हा झाला, दिस इज एम आर स्क्वेअर. सो 4 + 4, हा दिस इज ओके. सो आय एक्स प्लस आय वाय, इट हॅज टू बी 2 ॲक्च्युली. हां, ओके, 4 इज एम आर स्क्वेअर. ओके, सो आय सी आय डॅश, हां ओके, हां. सो आय डॅश इज 3/2 एम आर स्क्वेअर विच इज 6. 1.5 आला, ठीक आहे, ठीक आहे. हां, ओके. Coming out to be 4. ओके, ठीक आहे, लेट इट बी. सो करूया हे. सो सी काय होता, वी विल डू इट वन मोर टाइम, ठीक आहे ना. सो हिअर ऑफ अ थिन युनिफॉर्म रिंग अबाउट एन एक्सेस टँजंट टू द रिंग आणि इन द प्लेन ऑफ रिंग. ठीक आहे, आपल्याला हे आय एक्स काढायचं आहे. ओके, आय एक्स आणि आय वाय. ओके, दिस इज going to be 2 times. ओके, हां. हां, ओके, ठीक आहे. सो वी विल यूज दिस अनदर ट्रिक, ठीक आहे. तर पहिले आपण हा जो होता आपला आय सी, ठीक आहे ना, हा 4, ठीक आहे ना, ह्याला आपण जर का परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम यूज केला, ओके, सो दिस 4 कम्स आउट टू बी आय झेड विच इज 4, ठीक आहे ना. तर ह्या जो दोन आहेत, ठीक आहे ना, हा हा एक्स आणि वाय, दिस बिकम्स आय एक्स अँड आय वाय, करेक्ट. सो दिस आय झेड will be equals 2 times ix. So ix will be iz by 2, which will come out to be 2. Okay, so now this, ठीक आहे ना, this will come out to be 2. Okay, तर ही ह्याच्यासाठी IC होणार. Okay, now if you want to find this ix, ठीक आहे ना, so let us find this ix, ठीक आहे ना. So ix will be equals to IC plus m into h square, correct. So IC is 2 plus m into h square is your r square. Yes, आता आलं आपलं. So mr square is nothing but your 4, correct. So this becomes 2 plus 4. So answer is 6. आहे का 6? Yes, we do have this problem over here. So this was a slightly complicated problem. हे बघा, इथे त्यांनी हा परपेंडिक्युलरचा दिला होता 4, ठीक आहे ना, आणि त्याचा फॉर्म्युला असतो एमआर. तो एमआर स्क्वेअर इज इक्वल टू 4 आपल्याला मिळाला. ओके, आपण पहिले काय केलं, आपण पहिले हा टँजंट काढायला गेलो, ठीक आहे. सो इन्स्टेड ऑफ डुईंग दॅट, आपण ह्यालाच आयसीलाच आय झेड 4 धरलं आणि हे दोन काढून घेतले. ओके, सो दिस वी फाउंड आउट कसं येणार, ते ह्याच्या हाफ येणार. सो दिस बिकम्स 2, बघा इथे 2 आलं. अच्छा, आता ह्याला 2 धरलं, दिस बिकम्स आय सी विच इज 2 प्लस एम एच स्क्वेअर, दॅट इज अवर आय एक्स. ठीक आहे, सो एम एच इज युअर आर, सो एम आर स्क्वेअर विच इज 4 ओव्हर हिअर.
तर हे तुमचं 6 येऊन गेलं. सो 6 ऑप्शन इज ओव्हर ऑलरेडी ओव्हर देअर. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ठीक आहे, आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. अगेन दिस वॉज ऑल्सो आस्क्ड इन सीईटी ओनली. तर हा पण सीईटीचाच प्रॉब्लेम आहे. सो लेट अस ट्राय टू सॉल्व्ह दिस. ओके, नाउ बिफोर डुईंग दिस, उद्या आपलं जे लेक्चर असणार आहे युट्यूबचं, तर केमिस्ट्रीचं लेक्चर असणार आहे 7 ला. तर दॅट लेक्चर विल बी ऑन बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ठीक आहे, सो तो एक मला पॉईंट क्लिअर करायचा होता की उद्याचं जे केमिस्ट्रीचं लेक्चर असेल आपल्या युट्यूब व्हिडिओवरती, तर ते बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री वरती असणार आहे. ओके, सो लेट अस डू दिस प्रॉब्लेम नाव. आता हा प्रॉब्लेम करूया. दिस वॉज ऑल्सो आस्क्ड इन सीईटी 2016 ओनली. ठीक आहे, सो फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. A disk of radius r and thickness r by 6 has moment of inertia I about an axis passing through its center and perpendicular to its plane, full stop. The disk is melted and recast into a solid sphere. The moment of inertia of a sphere about its diameter is dash. ठीक आहे, आता हे त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, सो लेट मी रीड द प्रॉब्लेम वन मोर टाइम. A disk of radius r and thickness r by 6. First let me draw. So हे डिस्क आहे, त्याचा रेडियस आर आहे आणि त्याचं जे थिकनेस आहे. ओके, सो द थिकनेस ऑफ द डिस्क वॉज आर बाय 6. सो दिस इज नथिंग बट द हाईट ऑफ द सिलेंडर. तो सिलेंडरचं व्हॉल्यूम झालं एरिया ऑफ द बेस इंटू हाईट, सो पाय आर स्क्वेअर इंटू एच. ओके, ठीक आहे ना. तर ह्याला मोमेंट ऑफ इनर्शिया इज आय अबाउट एन ऍक्सिस पासिंग टू इट्स सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. सो हा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे ना, दॅट इज युअर आय, हा त्यांनी म्हटलेला आहे. नेक्स्ट, ठीक आहे. नाव दिस स्पियर इज रिकास्टेड. दिस सिलेंडर हा रिकास्ट केलेला आहे आणि स्पियर मध्ये केलाय आणि हा त्याचा अबाउट इट्स डायमीटर. ठीक आहे ना. सो हा नवीन मोमेंट ऑफ इनर्शिया आय डॅश, सो आपल्याला काढायचा आहे. करेक्ट. तर ह्याला फॉर्म्युला काय वापरणार. ठीक आहे, पहिल्यांदा तर ह्यांचं व्हॉल्यूम सेम राहतं. ठीक आहे, सो हा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आय आहे, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर सिलेंडर. इट इज mr स्क्वेअर बाय 2. ठीक आहे, करेक्ट. ओके, आणि आता हा रेडियस बनला. ठीक आहे, स्पियर, ह्याचा रेडियस झाला आर डॅश सपोज. ठीक आहे, तर आय डॅश काय येईल. इट इज 2/5 m इंटू आर डॅशचा स्क्वेअर. करेक्ट. नाउ सी मास विल रिमेन द सेम, कारण मास त्याचा सेम आहे. करेक्ट. सिमिलरली व्हॉल्यूम विल ऑल्सो रिमेन द सेम. सो लेट अस इक्वेट द व्हॉल्यूम. ठीक आहे ना. सो पाय आर स्क्वेअर इंटू एच इज इक्वल्स टू 4/3 पाय इंटू आर डॅशचा क्यूब. ओके, सो लेट अस सबस्टिट्यूट. पाय कॅन्सल. ठीक आहे ना. सो एच ची व्हॅल्यू आली आर बाय 6. सो आर इंटू आर बाय 6 इक्वल्स टू 4/3 आर डॅशचा क्यूब. ठीक आहे. नेक्स्ट, हा झाला आर क्यूब अपॉन 6 इक्वल्स टू 4/3 इंटू r1 चा क्यूब. सो 3 1 जा 3 2 जा. ठीक आहे ना. हा 4 खाली आला 8 झाला. सो दिस इज आर क्यूब अपॉन 8 इक्वल्स टू आर डॅशचा क्यूब. ठीक आहे ना. सो नाउ क्यूब रूटिंग बोथ द साइड्स वी गेट r by 2 इक्वल टू r dash. ठीक आहे. सो सबस्टिट्यूट r dash is equal to r by 2 in this. You will get I dash equals to 2/5 into m into r dash is r by 2 the whole square. So this will come out to be, ठीक आहे ना, 2 by हा 4 होणार, 4 2 जा 2. सो हा होणार 1/10 इंटू mr स्क्वेअर. ठीक आहे ना. सो परत मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय 2 इफ यू डू. ठीक आहे ना. करेक्ट. ठीक आहे. सो मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय 2 केलं तर हे येणार 2/10 इंटू mr स्क्वेअर बाय 2. नेक्स्ट पेजवरती मी घेतो. सो 2/10 इंटू mr स्क्वेअर बाय 2. ठीक आहे. अँड mr स्क्वेअर बाय 2 वॉज नथिंग बट युअर आय. ठीक आहे ना. सो mr स्क्वेअर बाय 2 ला आय घेतलं, 2 हा 5 झाला इंटू आय, दॅट इज आय डिवायडेड बाय 5. हे झालं ह्याचं आन्सर. ओके, सो लेट अस सी हे आन्सर मिळालंय का आपल्याला कुठे. तो येस, आय बाय 5 ऑप्शन ए इज द करेक्ट ऑप्शन. सो इन दिस वे वी हॅव गॉट दिस आन्सर. ओके, सो लेट अस स्टॉप फॉर टुडे. आणि जसं मी सांगितलं की उद्या शनिवारी जो युट्यूबचा व्हिडिओ बनेल
सो तो युट्यूबचा व्हिडिओ केमिस्ट्रीचा बनणार आहे. ओके, आणि द टॉपिक विल बी बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ठीक आहे सर, आज आपण हे रोटेशनल डायनॅमिक्सचे प्रॉब्लेम्स एवढे घेतले. ठीक आहे, हा प्रॉब्लेम पण जरा बऱ्यापैकी चांगला होता. ओके, इन विच सिलेंडर वॉज रिकास्टेड इन टू अ सॉलिड स्पिअर. तर त्याचं व्हॉल्यूम इक्वल असतं आणि मास पण इक्वल असतं. फक्त त्याचं रेडियस ह्याचा आर घेतलं, ह्याचा आर डॅश घेतलं आणि मोमेंट ऑफ इनर्शिया आय डॅश घेतला. तर दोघांचे फॉर्म्युले इक्वेट केले, व्हॉल्यूम इक्वेट केलं, त्याच्याने जर रिलेशनशिप मिळाली आर आणि आर डॅशची, ती आपण याच्यामध्ये आय डॅश मध्ये सबस्टिट्यूट केली अँड देन वी गॉट दी आन्सर ॲज I/5. ठीक आहे, तर I/5 हे आपल्याला असा आन्सर मिळालेला आहे. आणि जसं मी सांगितलं की उद्या आपल्याला केमिस्ट्रीचं लेक्चर येईल, बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. ओके, सो थँक्यू फॉर अटेंडिंग दिस लेक्चर. बाय ऑल ऑफ यू.